वेलकम टू रश्मीज रसोई। पराठा म्हटलं का नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो का रे पीठ मळायचं, बटाटे उकडवायचे किंवा अंडे उकडवायचे, कोणताही पराठा करायचा असला का आपल्याला त्याची स्टफिंग करायला लागतं। पण हा एक पराठा असा हा पराठा आहे ज्याच्यात आपल्याला ना पीठ मळायची झंझट ना स्टफिंग तयार करायची झंझट। अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हा एक पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। एक पराठा बनवण्यासाठी 2 अंडी घेतली आहेत, 1 वाटी मैदा, 1 वाटी पाणी, नंतर एक छोटा गाजर खिसून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर देखील चिरून घेतली आहे, हाफ टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक लहानसा कांदा देखील बारीक चिरून घेतला आहे, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, ही भोपळी मिरची किंवा आपली कॅप्सिकम आहे ही देखील बारीक चिरून घेतली आहे, अगदी छोट्या साईजचीच होती। नंतर थोडंसं आलं देखील आपण खिसून घेतलं आहे। तेल वापरणार आहोत, अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ यूज करायचं आहे। सर्वात आधी ह्या बोलमध्ये आपण हा मैदा घेऊया। मैदा मी ऑलरेडी चाळूनच घेतला आहे। नंतर गाजर, आलं, आपली ही भोपळी मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ह्या मैद्यासोबत काढून घेते। चवीप्रमाणे मीठ किंवा अर्धा चमचा मीठ वापरू शकता तुम्ही। चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड, एकदम फाईन पावडर घ्यायची नाही, थोडी अशी ना क्रशच ठेवायची आहे। सुरुवातीला हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मी मिक्स करून घेते। मिक्स करून झाले की ह्यात आपण थोडं थोडं पाणी ॲड करूया। अगोदरच पूर्ण 1 कप पाणी ॲड करायचं नाही, म्हणजे पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा। 1 वाटी मैदा असेल तर मी सुरुवातीला 1 वाटीच पाणी घेतलंय, पण अगोदरच एकत्र पाणी ॲड नाही करायचं। आता हे उरलेलं पाणी देखील ॲड करते। मिक्स करून घेऊया आपण। हे बघा मिक्स करून झालं की ही 2 अंडी आहेत फोडून घेतली आहेत ती ॲड करूया। आता हे पुन्हा बॅटर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे। तुम्ही बघू शकता हे बॅटर आपलं अगदी व्यवस्थित तयार झालं आहे। त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते। अगदी पोरिंग कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे आपण घावण्याचं पीठ करतो नाही काय ज्याच्यामध्ये कांदा वगैरे घालत असतो, सेम तशीच कन्सिस्टन्सी आहे। आता लगेचच ह्याचे पराठे बनवायला सुरुवात करूया। हे बघा पराठे बनवण्यासाठी आपण गॅसवर ऑलरेडी एक नॉनस्टिकचा पॅन गरम करत ठेवलेला, अगदी थोडंसंच तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचे। हा पॅन पण ना मी अगदी लो फ्लेमवरच गरम करून घेतला। थोडं तेल व्यवस्थित असं स्प्रेड करते। तेल स्प्रेड झालं की हे पीठ आहे ना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। प्रत्येक वेळी आपण हा पराठा घालताना असं पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करूनच घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण अगोदर साइडनी असं घालून घ्यायचे। खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, व्यवस्थित ह्याला पसरून घेऊया। हे बघा सर्व साइडनी व्यवस्थित आपण हे बॅटर पसरून घेतलं आहे। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि अगदी लो फ्लेम ठेवते गॅसची।
1 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत। मिनिटभर झालाय लो फ्लेमवर आपण झाकण ठेवलेलं आहे। आता झाकण काढून घेऊया। आता एक अर्ध्या मिनिटासाठी आपण असंच ठेवायचे, अजिबात हलवायचं नाही ह्याला, म्हणजे जसं आपण घावणे करतो नाही का, झाकण दिल्यावर कसं झाकण काढलं का लगेचच आपण त्याला पलटवत नाही, थोडं त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे। अर्धा मिनिट पण झाला नाही, आता आपण हा पलटून घ्यायचा आहे। त्याच्या अगोदर आहे ना अगदी थोडंसं पाव चमचा एवढं तेल वरना स्प्रेड करूया आणि पसरवून घेऊया असं। आता ह्याला लगेचच आपण पलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती इझिली हा पराठा पलटला जातो। ना पीठ मळायची झंझट, ना त्याच्या आतली स्टफिंग बनवायचं काहीच टेन्शन। अगदी झटपट असं मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी हे एग पराठे तयार होतात। अर्ध्या मिनिटासाठी मागची बाजू देखील आपण व्यवस्थित शेकून घेणार आहोत। अर्धा मिनिट झालाय, मी तुम्हाला हा पराठा पुन्हा पलटून दाखवते। हे बघा अगदी सुंदर असा आपला हा एग पराठा रेडी झालाय। हा पराठा आता आपण काढून घेऊया ह्या प्लेटमध्ये। किती छान दिसतो, जेवढा दिसायला हा सुंदर आहे ना टेस्टला पण तेवढाच छान लागतो। आता अशाच पद्धतीने उरलेले पराठे देखील आपण करून घ्यायचे आणि प्रत्येक वेळी अगदी 2-3 थेंबच तेल आपण लावलत ना पॅनला तरी पण पुरेसं असतं। आणि लक्षात ठेवा प्रत्येक वेळी पराठा आपण बनवताना हे पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे। अशाच पद्धतीने उरलेले पराठे मी तयार करून घेते। तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पराठे आपले तयार झालेत। 1 वाटी मैदा आणि 2 अंड्यामध्ये हे 7 पराठे आपले रेडी झाले आहेत। आता हे रेडी झालेले एग पराठा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर टेस्टी आणि झटपट असे तयार झालेले हे एग पराठा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता किती पातळ आणि छानसे असे हे पराठे तयार झालेत। हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील देऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या एग पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे एग पराठा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे एग पराठा कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या एग पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।